हॅलो फ्रेंड्स, रानी ट्युटोरियल मध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओ मध्ये आपण बोटनेकच्या ब्लाऊज ची कटिंग बघितली होती, जी की आपण अस्तरवरती बघितली होती. तर आज बघा, अशा पद्धतीने जेव्हा आपण ब्लाऊज आपण स्टिचिंग करायचं आहे आणि आपण मेन फॅब्रिक घेतलंय, तर यात हे आपल्याला एक्स्ट्रा किती हवंय, ज्याला की आपण अस्तरचं ब्लाऊज म्हणतो. हे बघा, वेगवेगळ्या पद्धतीने जेव्हा तुम्ही पाठीमागचा गळा जर तुमचा बॅकनेक डिझाईन ही बदलत असेल, तर त्यासाठी आपल्याला कपडा हा किती एक्स्ट्रा घ्यावा लागतो, आजचा आपण स्पेशल व्हिडिओ याचा संबंधणार आहोत. आणि पूर्ण ब्लाऊजची आपण स्टिचिंग ही बघणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडेल तर ट्युटोरियल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हे बघा, इथे मी मेन जे फॅब्रिक आहे त्याला आपण डबल फोल्ड करून घेतलंय. हा आपला पाठीमागचा पार्ट आहे. पाठीमागच्या पार्टसाठी मी तुम्हाला सांगेन, बघा पूर्णपणे पूर्ण साईजने मी इथे एक्स्ट्रा घेणार आहे. एक एक खाली एक इंच आणि वरून आपण हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत या पद्धतीने. हे का मी तुम्हाला स्टिचिंगच्या वेळेस सांगेनच, पण आपण हे आता कट जेव्हा करणार आहोत तर खाली मी इथे एक इंच घेतलंय बघा या पार्ट पासून, आणि साईडने मात्र आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे बघा, हे तर झालं आता आपलं पाठीमागच्या पार्टसाठी. त्यानंतर आता बघा, हा जो आपला प्रिन्स कटचा पुढचा पार्ट आहे, पुढचा जो हा आपण जर उपपट्टी आयपट्टी जर तुम्ही इथे लावत असाल तर अगदी कटोकट घेतलं तरी काही हरकत नाही, पण मी इथे अर्धा अर्धा इंच हे एक्स्ट्रा घेणार आहे या पद्धतीने, जसं की मी याला व्यवस्थित सेट केलंय. कपड्याला ऍडजस्ट करत आपल्याला टाकायचं, अर्धा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचंय आणि याच पद्धतीने याला कट करायचंय. तर बघा, हे व्यवस्थित मी असं पूर्ण हे कट करून घेते आणि आपण एवढं एक्स्ट्रा का घेतलं हे आपण स्टिचिंगच्या वेळेस पाहूया. हे बघा, आपण पूर्ण इथे एक्स्ट्रा जेवढं हवंय तेवढं आपण इथे एक्स्ट्रा कट करत पूर्ण इथे ब्लाऊज कट करून घेतलंय. कुठल्या साईडसाठी आपण किती एक्स्ट्रा घेतलंय आणि याला कसं फोल्ड करायचं हे आपण पाहूया स्टिचिंगमध्ये. हे बघा, हा आपला पाठीमागचा पार्ट आहे. खाली मी तुम्हाला एक इंच एक्स्ट्रा घ्यायला लावलो होतो आणि पुढच्या वरच्या बाजूने आपण पूर्णपणे अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलो होतो. तर का, हे बघा, या पद्धतीने मी मेन जे फॅब्रिक आहे ते सरळ ठेवले, त्यावरती अस्तर जे आहे ते आपण सेंट्रल पॉइंट मध्ये ठेवायचंय. हे बघा, पूर्णपणे आपल्याला या फॅब्रिकच्या आतच याला ठेवायचंय. या पद्धतीने सेंट्रल पॉइंटला आपण गळा व्यवस्थित इथे ठेवूया. हे बघा, वरच्या साईडला मी इथे एक पिन लावेल जेणेकरून जो आपला सेंट्रल पॉइंट आहे तो खालीवर होणार नाही. बस एक मी इथे पेन लावली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही इथे अजूनही लावू शकता जेणेकरून हे हलणार नाही. तर बघा, आपण आता या पद्धतीने आत शिलाईन लावून घेऊया. जस्ट तीन लाईन टेपची एवढा घेत आपण इथे शिलाईन लावणार आहोत कडेने. राऊंड शेपला जेव्हा तुम्ही गोलाई पाटला येणार तेव्हा वळवताना याला आपल्याला व्यवस्थित वळवायचंय, जेणेकरून चुनी वगैरे पडणार नाही, तेव्हा एक्स्ट्रा कपडा इथे दाबला जाणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि या सेंट्रल पॉइंट पर्यंत आपण पूर्ण इथे शिलाई लावून घेतोय. बघा, या पद्धतीने आपण हे बघा पूर्ण आपण इथे गळ्याला शिलाईन लावून घेतली. इथे मी ही पिन काढून घेते. आता बघा, ही पिन काढल्यानंतर आपल्याला पूर्णपणे गळ्याची आता कटिंग करायची मेन फॅब्रिकची. या पद्धतीने मी याला व्यवस्थित आपण डबल फोल्ड करतोय. अस्तर कट होणार नाही याची काळजी घेत आपण याला कट करणार आहोत. थोडा कपडा एक्स्ट्रा ठेवत आपल्याला याला कट करायचंय. पूर्ण गळा इथे कट झाल्यानंतर जे टोकवाले पॉइंट आहे जिथून की आपण पूर्ण याला फोल्ड करणार आहोत, तिथे आपण कैचीने हलकेसे कट्स लावणार आहोत. आता बघा, कट्स लावल्यानंतर आपण अस्तरवाला पार्ट पूर्णपणे आत टाकूया आणि याला या पद्धतीने बाहेरच्या साईडला बघा, हा ब्लाऊजचा आतला पार्ट आहे, याला आपण पूर्णपणे आतच्या साईडला बघा.
एवढ्यासाठीच मी तुम्हाला सांगेन की मेन फॅब्रिक आपल्याला हे एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता बघा हे बाहेर जेव्हा आपण काढू तेव्हा बऱ्यापैकी मेन जे फॅब्रिक आहे त्याला उलटवताना इथे तुम्ही जर बघत असेल तर टेप आपल्या टेपमध्ये तीन लाईन इतपत एवढा कपडा इथे बाहेर येतोय या पद्धतीने, जो की आपल्याला एक्स्ट्रा हवाय. तर बघा आता या साईडने आपण पूर्णपणे कडेने याला शिलाईन लावणार आहोत. कपडा थोडा एक्स्ट्रा जो की मला बाहेर इथे दिसायला हवाय या पद्धतीने आपण याला शिलाईन लावूया. मेन फॅब्रिक थोडं आपल्याला बाहेर दिसत या पद्धतीने आपण इथे शिलाईन लावतोय. पूर्णपणे आपण कडेने शिलाईन लावायची, अस्तर हे आतल्या साईडला दाबायचंय. पूर्ण गळ्याला याच पद्धतीने आपण इथे शिलाईन लावून घेऊया. हे बघा इथे आपण पूर्णपणे गळ्याला इथे व्यवस्थित पॅक करून घेतलंय. याला आता आपण बाहेरून पाहूया हा कसा दिसतोय. हे बघा व्यवस्थित अस्तर हे पूर्णपणे आत फोल्ड करत आपण हा गळा इथे रेडी करून घेतलाय. आता बघा हे काम झाल्यानंतर आता खालच्या पार्टला आधी तर आपण मेन फॅब्रिकला पूर्णपणे मॅच करून घेऊया. पूर्ण अस्तर आपण मेन फॅब्रिकला पूर्ण साईडने इथे मॅच करतोय. पूर्ण आपण याला इथे शिलाईन लावून मॅच करून घेऊया व्यवस्थित. आता बघा एवढा आपण इथे एक्स्ट्रा घेतल्यानंतर हा कपडा व्यवस्थित ठेवतो आपण. त्यानंतर इथे जर तुम्ही बघत असाल तर इथे बघा अगदी कटोकट कपडा आपला ह्या साईडला आलाय. बघा कापड आहे त्यानंतर थोडा तरी ह्या साईडला किंवा इकडे तिकडे थोडस होईल. जर तुम्ही इथे एक्स्ट्रा जर घेतलं नाही तर प्रॉब्लेम तुम्हाला दोन ठिकाणी होऊ शकतो. जेव्हा आपण याला बाहेर फोल्ड करतो तेव्हा तुम्हाला इथे बघा बऱ्यापैकी कपडा आपला हा एक्स्ट्रा इथे थोडासा बाहेर आलाय जो की यायला हवा. जर तुम्ही कटोकट घेण्याचा प्रयत्न केला तर होईल काय, मेजरमेंट हे कमी होऊन जाईल. हा वाला जा पार्ट आहे तो शक्यतो शोल्डर तुमचं खालीवर होईल. हे बघा इथे तुम्ही बघत असाल तर आपण पूर्णपणे हा पार्ट आपण एका लेवलमध्ये ठेवत इथे एक्स्ट्रा घेतले. बरेच वेळेला कोटर ब्लाउजमध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम होतो. जेव्हा आपण अस्तरासाठी जर एक्स्ट्रा कापड नसेल घेतला तर एक आपली साईड जी आहे ती खाली होऊन जाते आणि एक वरती होऊन जाते. तर बघा इथे मी तंतोतंत सगळं मॅच केलं. एक्स्ट्रा वाला पूर्ण इथे आपण आता कट करूया. पूर्णपणे एक्स्ट्रा कापड कट करूया आणि जेवढा अस्तर म्हणजे जेवढी मी शिलाईन लावून घेतली फक्त तेवढा आपण इथे ठेवणार आहोत. आता ह्या पार्टला तर कापडच नाही त्यामुळे तुम्ही समजू शकता की इथे आपण तो पार्ट सोडत आपण इथे एक्स्ट्रा इथे कट करून घेऊया सगळं. हे बघा पाठीमागचा पार्ट आधी आपण एक्स्ट्रा इथे कट केल्यानंतर याला आता आपण डबल फोल्ड करूया. पाठीमागचा टक्स टाकायचा आहे सेंट्रल पॉइंटला. या पद्धतीने आपण डॉट करून घेऊया. हे बघा या पॉइंट पासून आपण मेजरमेंट घेत गळ्याच्या अगदी अर्धा इंच खाली ठेवत इथे मी टक्स टाकणार आहे. दोघे टक्स आपण टाकून घेऊया. दुसरा एक टक्स आपण याच पद्धतीने इथे टाकून घेऊया. हे बघा आता दोघे साईडचे आपण गळ्याच्या अगदी अर्धा इंच खाली देत इथे टक्सही टाकून घेतले. आता टक्स टाकल्यानंतर इथे मी पट्टी घेतली या पद्धतीने पूर्णपणे हिला आपण जॉईन करून घेतली. हिला आपण डबल फोल्ड करणार आहोत.
आणि खालच्या साईडला आपण पट्टी फोल्ड करूया. पूर्णपणे अस्तरची पट्टी घेतली मी, डबल फोल्ड करून आपण कडने आधी शिलाई लावून घेऊया. एक्स्ट्रा पट्टी आपण कट करतोय. हे बघा आता पूर्ण इथे शिलाई लावल्यानंतर हिला आपण आतल्या साईडला फोल्ड करणार आहोत. अगदी हिला आपण कडेने आता शिलाई लावूया. मेन फॅब्रिक आपल्याला ज्याला की आपण दापटीप म्हणतो, मेन फॅब्रिक बाहेर काढत आपण हिला कडेने शिलाई लावतोय. बघा पट्टी आपण आतल्या साईडने फोल्ड करून पूर्णपणे पाठीमागचा पराठा व्यवस्थित इथे फोल्ड करून घेतलाय. हवा तर तुम्ही इथे आत शिलाई करू शकता किंवा मग डायरेक्टली इथे डबल शिलाई लावली तरी काही हरकत नाही. तर बघा इथे मी डायरेक्टली जी आतली शिलाई आहे तिला आतल्या याला आपण आत व्यवस्थित प्रेस करून डबल शिलाई लावून घेऊया. इथे आपण व्यवस्थित पट्टी फोल्ड करून घेतली. आता राहील आपला गळ्याचा पार्ट. तर हे बघा गळ्याचा ज्या पद्धतीने आपण पाठीमागची पट्टी फोल्ड केली सेम आपल्याला पट्टी फोल्ड करायची. फक्त यासाठी आपल्याला तिरकस पट्ट्या घ्यायचा आहे कारण हा आपला गोलाईचा पार्ट आहे. कुठलाही गोलाईचा पार्ट असेल तर त्यासाठी आपल्याला तिरकस पट्टी घ्यायची जेणेकरून फोल्ड करताना ते आपल्याला कम्फर्टेबल होईल. हे बघा इथे आता आपण ह्या तिरकस पट्ट्या घेतल्या गोलाईच्या पार्टला फोल्ड करायला. सेम यालाही आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. आधी डबल फोल्ड केल्यानंतर बाहेरच्या पार्टपासून कडेने लावायला सुरुवात करायची आणि आतल्या साईडला फोल्ड करून द्यायची जशी की आपण कमरेची पट्टी फोल्ड केली बस सेम प्रॅक्टिस. हे बघा वरच्या साईडला इथे मी डबल शिलाई लावली जशी की आपण कमरेच्या पार्टला पट्टी फोल्ड केली सेम ह्या प्रोसेस मध्ये आपण ही पट्टी फोल्ड करून घेतली. पाठीमागचा पार्ट पूर्णपणे रेडी आहे. हुक आपण पाठीमागच्याच पार्टला लावणार आहोत त्यामुळे गोंधळायचं नाही. आता आपण पाहूया फ्रंट पार्ट. हे बघा फ्रंट पार्ट आहे. या साईडच्या आपण प्रिन्सकलच्या कोटऱ्या काढल्या होत्या. आता या फ्रंट पार्ट मध्ये मेन फॅब्रिक मी सरळ ठेवलंय आणि त्यावर अस्तर ठेवलंय. आता याच्यात आपण किती एक्स्ट्रा घेतलं होतं हे तुम्हाला हे काही समजणार नाही. आता हे का होईल तर बघा गळ्याचा पार्ट आहे. जेवढा तुम्ही याला प्रेस कराल तेवढा हा आपला पसरट जाईल. त्यामुळे मी इथे तुम्हाला सांगेन शोल्डरचा मेन पार्ट असतो त्यामुळे शोल्डरला तुम्ही एका लेवलमध्ये इथे सरळ ठेवत कपडा एक्स्ट्रा वरती जर अर्धा इंच होत असेल तरी काही हरकत नाही. पण कडेने बघा मुंड्याच्या पाटला मी तुम्हाला इथे सांगेन ठेवताना याला आपल्याला या पद्धतीने ठेवायचं आहे. इथे मी मेन फॅब्रिकच्या गळ्याची कटिंग केली नाही तर अगदी आपण कडेने इथे शिलाई लावणार आहोत. हे बघा पूर्णपणे कपडा हा बाहेर आहे. गळ्याला आपण आधी कडेने इथे शिलाई लावून घेऊया. तर बघा मी इथे गळ्याकडे शिलाई लावून घेतली. त्यानंतर खाली जो आपला कमरेचा पार्ट आहे इथेही बघा तुम्ही इथेही आपला एक्स्ट्रा आहे. इथे सुद्धा मी खाली शिलाई लावून घेते. आता बघा वरती घोळ होतो यासाठी एक्स्ट्रा आपण घेतो. वरचा जो पार्ट आहे यात तुम्हाला समजणार नाही. खाली इथे आपला कपडा एक्स्ट्रा आहे. एक्स्ट्रा उरलेला आपण आता खालचा आणि वरचा दोघही कपडे इथे कट करून घेऊया.
हे बघा आपण गळ्याची इथे कटिंग केली, खाली कमरेचा एक्स्ट्रा वाला पार्ट आहे त्याला मी इथे कट करते. दोघी काम आपण इथे एकाच वेळेला करतोय, गळ्याला हातात. तर आपण इथे बारीक बारीक कट्स लावून घेऊया. आधी गोळ्यावाला पार्ट आहे त्याला आपल्याला कट्स द्यायचे असतात. तर बघा या पद्धतीने झाल्यानंतर याला आपण आता बाहेर फोल्ड करून घेऊया पूर्णपणे. हे बघा अस्तर आपण आठ टाकून घेतलंय. कमरेचा पार्टही आपण कुठल्याही प्रकारची इथे पट्टी फोल्ड न करता आपण याला फक्त उलटवून घेतलाय. आणि थोडं मेन फॅब्रिक आपल्याला बाहेर ठेवत इथे कडेने शिलाई लावून घेऊया आपण गळ्याला आणि कमरेच्या साईडला. बघा पूर्ण गळ्याला फोल्ड केल्यानंतर आता तर मी जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिक इथे आधी मॅच करून घेऊया आपण एकत्रच. हे बघा साईडने आपण जॉईन केल्यानंतर जो खालचा कमरेचा पार्ट आहे त्यालाही आपण थोडा मेन फॅब्रिक बाहेर काढत अस्तर आत प्रेस करायचं आहे आणि कडेने शिलाई लावतो आपण. पूर्णाला परत आपण मॅच करून घेऊया. हे बघा आपण इथं मेन फॅब्रिकला सगळं मॅच करून घेतलं. एक्स्ट्रा वाली इथे मी कट करते. एक्स्ट्रा वाला आपण जेवढं बघा बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणाल की एक्स्ट्रा घ्यायचं काही अर्थच नाही. तर हे बघा कपड्यामध्ये असं होत नाही, बऱ्याच वेळेला काही पाटला हे व्यवस्थित बसून जातं तर काही पाटला इथे एक्स्ट्रा उरून जातं. त्यामुळे घेताना मात्र आपल्याला काळजी घ्यायची आणि कपडा हा थोडा आपल्याला इथे एक्स्ट्रा घ्यायचा. तर बघा जसं की या शोल्डर थोडं एक्स्ट्रा राहिलं, इथे मात्र काहीच उरलं नाही. तर बघा कपडा हा खेचला जातो त्यामुळे जर तुम्ही आधीच कमी घेतला तर मग नंतर होईल काय, अस्तरवाला पार्ट हा बाहेर दिसेल आणि मेन फॅब्रिकवाला एका शोल्डरचा पार्ट हा आत चालला जाईल. त्यामुळे बऱ्याच वेळेला अशी गोंधळ होतात. तर बघा फ्रंट पार्ट जो आहे तो पण आपण इथे गळ्याला उलटवून घेतलंय, खाली कमरेलाही उलटवून घेतलंय. आता जे साईडचे कोटरे आहेत आपण त्याही व्यवस्थित इथे मॅच करून घेऊया. आता बघा आपण हे मेन फॅब्रिक सरळ ठेवलंय, त्यावरती कोटरेवाले आपण इथे प्रिंट कटचे पार्ट ठेवून घेतले. आता बघा हे ठेवल्यानंतर आपल्याला करायचं काय, आधी तर आपल्याला यालाही पट्टी किंवा काहीच फोल्ड नाही करायचं. याला आपण आधी कडेने इथे शिलाईन लावून घेणार आहोत. याला एक्स्ट्रा न घेता आपण थोडं इथे कडेने शिलाईन लावतो. आता बघा याला कडेने शिलाईन लावल्यानंतर हा पार्ट आपण पूर्णपणे आत फोल्ड करणार आहोत आतल्या साईडला. आणि मेन फॅब्रिक आपण बाहेर काढत इथे शिलाईन लावायची. हे बघा एक्स्ट्रा घेतल्यामुळे आता मेन फॅब्रिक आपण जरी बाहेर काढलं तर इथे बरोबर कपडा हा आपला कव्हर करतोय. आता कडेने शिलाईन लावल्यानंतर आपण याला पूर्ण मेन फॅब्रिकला मॅच करून घेऊया. जे काही आहे धागे वगैरे आपण त्याला कट करून घेऊया. तर बघा इथे जे आहे ते आपण हे व्यवस्थित मॅच करून घेतले. एक्स्ट्रा वाला कट करून घेऊया आणि याला आपण जॉईन करूया. हे बघा आपण आता कोटर लावताना कशी लावायची, जो की आपण इथे टक्स पॉइंट घेतला होता बघा या लेवलमध्ये हे येते इथे या पद्धतीने आपण जॉईन करायचंय. तर लावताना बघा मी याला आधी तर आपण या पद्धतीने घेऊया. आणि ह्या पाटला आपण थोडस किंचितस मुंडच्या पाटला याला आपण खाली घ्यायचंय. लक्षात घ्या जिथे मी शिलाईन लावली त्याला किंचितस बाहेर सोडत याला मी खाली घेते. लक्षात घ्या आतला पाटा असं म्हणायचं त्यामुळे खाली याला व्यवस्थित येत आपल्याला इथे बफही व्यवस्थित काढायचा आहे. त्यामुळे याला जॉईन करताना काळजी घ्यायची, कुठल्याही प्रकारचे न खिचता आपण अलगद हे लावणार आहोत. जसं की आपण कटोरी लावतो बस सेम त्या प्रोसेसमध्ये
टक्स वाले पॉइंट आपल्याला खिचायचे नाहीये. हा सुद्धा इथे बघा, हा जो आपला कोपऱ्यावाला पॉइंट आहे त्याला आपल्याला गोलच मॅच करायचं. सुई आठ ठेवत मी हे बघा अलगत कपडा इथे आता पूर्णपणे फिरवून घेतलाय कपड्याला. हे बघा पूर्णपणे एंड पर्यंत दोघे टोक आता इथे मी मॅच करत सरळ शिलाई लावून घेते. इथे आपण परत एकदा डबल शिलाई लावून घेऊया. ज्या पद्धतीने आपण अलगत कपड्याला लावली होती बस शिलाईच्या अलीकडे आपण इथे शिलाई लावून घेऊया. हे बघा आता नेमकं हे कसं दिसतंय आपण हे पाहूया. हे बघा पूर्णपणे जो गोलाईवाला पार्ट आहे तोच इथे पूर्णपणे या पद्धतीने पफ तयार करायचं काम करतो. त्यामुळे हे जे आहे ते जॉईन करताना हेच मेन काम आहे जे आपल्याला करायचंय. बघा यामध्ये तर मी सुंदर असे पायपिंग लावत सुद्धा बरेचसे व्हिडिओ टाकले, दोन व्हिडिओ म्हणजे असे टाकून झाले. त्यामुळे मी इथे असं काही पायपिंग वगैरे याला लावत नाहीये. नाहीतर हवा तर तुम्ही इथे गोल्डन कलरची पायपिंग कशी लावायची याचे मी सविस्तर व्हिडिओ टाकले. तुम्ही या पद्धतीने ते इथेही लावू शकता. तर बघा जसं आपण या पद्धतीने इथे पफ तयार करून हे व्यवस्थित मॅच केलं तसं दुसराही पार्ट आपण इथे जॉईन करून घेऊया. हे बघा दोघे साईड आपण इथे व्यवस्थित मॅच करून घेतले. आता बघा बोटनेक ब्लाउज मध्ये फ्रंट पार्ट आपला मॅच करून झाला. आता जो गोंधळ होतो तो मी तुम्हाला दुसरा पॉइंट इथे दाखवेन. बघा हा जो मुंड्याचा पार्ट आहे इथे मी थोडं जस्ट शिलाईचा पार्ट सोडून इथे मी ही कटोरी खालून लावली आहे. तर त्यानंतर होईल काल हा जो तुम्हाला एक्स्ट्रावाला शिलाईचा जो पार्ट दिसतोय तिथे बघा थोडासा कपडा हा बाहेर आहे. तर याला आधी आपल्याला एका लेवलमध्ये या लेवलमध्ये कट करायचं आहे. हे बघा अस्तरवाला पार्ट कट होणार नाही. शिलाईचे जो बाहेरून मेन फॅब्रिक आहेत त्याला आपली कटोकट करायचं आहे कट. जर तुम्ही हे काम केलं नाही तर बऱ्याच वेळेला होईल काय की आधीच तर इथे एक टक्स पडून जातो. फोर टक्स ब्लाउज मध्ये म्हणा किंवा प्रिन्स कट ब्लाउज मध्ये आधीच इथे शिलाईन पडून जाते. त्यानंतर जर तुम्ही जर एक्स्ट्रा वाला इथे कट नाही केला आणि जस्ट त्यालाच जर मॅच करत तुम्ही शिलाईन लावून घेतली तर बऱ्याच वेळेला होईल काय इथे फुगा किंवा मग चुनी पडण्याची जास्त शक्यता राहते. ते बारीक काम आपल्याला करून घ्यायचंय. आता आपण याला स्लीव मॅच करूया. हे बघा मेन फॅब्रिकची स्लीव आपण इथे सरळ ठेवली आहे. त्यावरती आपण ही अस्तरवाली स्लीव ठेवूया. कडेने आधी तर आपल्याला शिलाईन लावणार आहोत. कडेने शिलाईन लावून घेऊया आणि यालाही आपण आज फोन करणार आहोत. कडेने शिलाईन लावल्यानंतर याला आपण बघा आत फोल्ड करायचं. या पद्धतीने आत फोल्ड केल्यानंतर यालाही आपण अगदी कडेने शिलाईन लावणार आहोत आणि पूर्ण मेन फॅब्रिकला इथे मॅच करायचंय. बघा आता आतूनही याला आपण मेन फॅब्रिकला व्यवस्थित मॅच करून घेऊया. हे बघा आतूनही याला व्यवस्थित मॅच केली. एक्स्ट्रा वाला पूर्ण आपण इथे कट करून घेऊया. हे बघा इथे आता आपण अस्तरवाली स्लीव ही व्यवस्थित एक कपडे इथे उलटवत पूर्णपणे मॅच करून घेतली. आता बघा हे झाल्यानंतर आधी आपण आता मागचा आणि पुढचा पार्ट शोल्डर दोघही इथे जॉईन करून घेऊया. हे बघा आपण पाठीमागचा पार्ट घेतलाय. इथे मी घेते आता यावरती फ्रंट पार्ट. आता बघा फ्रंट पार्ट घेतल्यानंतर याला आपण शिलाई कुठल्या प्रकारे लावणार आहोत. बोटनेकचा ब्लाउज आहे तर पूर्णपणे मी तुम्हाला इथे सांगेन की पूर्णपणे आपल्याला तिरकशी म्हणजे की याला डाऊन आपल्याला करायचंय मुंड्याकडे. हे बघा मुंड्याकडे आपण याला डाऊन करत इथे शिलाईन लावतोय. अर्धा इंच आत आपण मुंड्याकडे डाऊन करायचंय. इथे मी दोन ते तीन वेळा शिलाईन लावली आपण शोल्डरला. हे बघा एक शोल्डर लावून झालंय. दुसरंही आपल्याला याच पद्धतीने पूर्णपणे याला मुंड्याकडे डाऊन. हे बघा दोघे शोल्डर आपल्याला लक्षात घेऊन मुंड्याकडे याला डाऊन करायचे.
आपण नेहमी शिलाईन लावल्यानंतर मुंड्याच्या पाटण्यास काढायचं आहे, नाही तर होईल का शिलाई निघायला गळ्याकडे आपण सुरुवात करू। तर बघा इथे आपले शोल्डर ही इथे लावून झाले व्यवस्थित या पद्धतीने। तर बघा गळा आपला रेडी झालाय। त्यानंतर आता आपल्याला लावायची स्लीव। तर बघा स्लीवचा जो फ्रंटची जी आपण गोलाई दिलेली असते त्या पार्टला आपल्याला बघायचं इथे, बघा या पद्धतीने। आणि जो गोलाईवाला पार्ट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे कटवाला फ्रंट साईडला। तर बघा आता हा फ्रंटवाला या पद्धतीने कट केलाय, हा आपण दोघ साईडने ठेवून बघू। बघा कट केलेला पार्ट हा पाठीमागे येतोय, तर याला आपण या पद्धतीने या साईडने लावू। दोघं स्लीव लावताना आपल्याला ही खबरदारी घ्यायची की चेक करून घ्यायचंय, जेणेकरून होईल काय घडीघडी हे सारखं उसवावं लागणार नाही याची काळजी घेत आपण याला लावणार आहोत। स्लीवला आपण सेंट्रल पॉइंटला ठेवूया। जो कट केलेला पार्ट आहे तो मी फ्रंट पार्टच्या साईडने ठेवलाय बरोबर। आणि बघा स्लीव लावताना नेहमी सेंट्रल पॉइंटला लावायची आहे, जेणेकरून खालीवर किंवा कमी जास्त होणार नाही आणि इथे चून वगैरे किंवा मग फुगा वगैरे पडणार नाही याची आपण काळजी घे। तिला अलगत राऊंड शेपमध्ये लावायची, उचलायची नाही आहे, खेचली तरी कमी जास्त होईल। बघा ही अगदी बरोबर आली आहे, आपण मुंड्याचे पाडणे कुठल्याही प्रकारचं कमी जास्त नव्हतं, स्लीव आपली बरोबर आली आहे। परत मी सेंट्रल पॉइंटला आली, आता सेंट्रल पॉइंट पासून आपण इथे परत आता हा पाठीमागचा पार्ट आहे जिथे की आपण स्लीव मॅच करतो। बघा इथे आपण पाठीमागच्या साईडला डबल शिलाईन लावून घेऊया, सेंट्रल पॉइंट पर्यंत ही लावूया, जेणेकरून स्लीव ही आपली बॅक लावून डबल। सेंट्रल पॉइंट पासून मी धागा बाहेर काढलाय, बघा स्लीव ही आपली इथे या पद्धतीने लावून झाली। बघा आता स्लीव लावून झाली, एक स्लीव लावून झाली आहे। आधी तर आपण दुसरी स्लीव याच पद्धतीने इथे लावून घेऊया आणि मग पाहूया आपण पाठीमागची उपपट्टी आणि आयपट्टी। हे बघा दोघं स्लीव आपल्या इथे लावून झालंय। बघा आता स्लीव लावल्यानंतर आता पाठीमागे ह्या अशा ज्या पद्धतीने आपण गळा घेतो तेव्हा नेमकं काय काय घोळ होऊ शकतो हे बघा। आता पाठीमागच्या साईडने जेव्हा आपण उपपट्टी आणि आयपट्टी घ्यायची, आधी तर आपण याचं सेंट्रल पॉइंट काढून घेऊया या पद्धतीने। इथे मी सरळ आपण हे कट करतोय, लक्षात घ्या। हे बघा आता हे तर कट झालंय। हे बघा आता आपण आयपट्टीसाठी इथे अस्तर आणि मेन फॅब्रिकला मॅच करून घेतलंय। आयपट्टी लावताना आपल्याला आतून लावायची या पद्धतीने, फोल्ड करून घ्यायची आणि आतून लावल्यानंतर हिला आपण बाहेरच्या साईडला फोल्ड करणार आहोत। आपण इथे कट करून घेऊया। आता बघा इथे आपण परत काय पाइपिंग वगैरे करणार नाही आहोत, त्यामुळे याला व्यवस्थित काम करायचं आहे। यालाही फोल्ड करताना आपण परत आता या पद्धतीने आत फोल्ड करूया, जेणेकरून गळा आपला हा खराब होणार नाही आणि व्यवस्थित होईल। बघा आता या पद्धतीने आपण बाहेर फोल्ड करूया। बघा पट्टी मी इथे दुमडून घेतली आहे, जवळजवळ आपली इथे 1 इंचची ही आय पट्टी इथे रेडी होती आहे। या पद्धतीने आपण याला बाहेरून शिलाई लावूया। हे बघा इथे पट्टी इथे फोल्ड करत असताना आपल्याला खाली कमरेचा जो पार्ट आहे तिथेही एक्स्ट्रा कपडा दिसणार नाही याची काळजी घ्यायची आणि पूर्णपणे ही पट्टी आत तिला व्यवस्थित प्रेस कपड्याला आपण कैचीने करूया। हे बघा या पद्धतीने आणि परत एकदा पट्टीला आपण खाली कडेने आणि पूर्ण बाहेरून मॅच करून घेऊया।
बघा आय पट्टी आपली इथे लावून झाली व्यवस्थित. आता आय पट्टी झाल्यानंतर आपण हुक पट्टी ही लावून घेऊया. बघा आता हुक पट्टीसाठी मी अस्तरवाला कपडा घेतलाय, याला आपण पूर्णपणे बाहेरून लावणार आहोत. बाहेरून लावल्यानंतर याला आपण आठ फोल्ड करूया. यासाठी मी फोर फोल्ड म्हणजे आधी याला आपण डबल केलाय, त्यानंतर या पद्धतीने फोर फोल्ड करूया आणि आतल्या साईडला शिऱ्यान मारून फक्त उलटून घेऊया. एक्स्ट्रा वाला इथे मी कट करते, परत याला आपल्याला आत फोल्ड करायचंय. हे बघा याला आता आपण आत दाबून घेऊया पट्टीला पूर्णपणे. हे बघा आता आपली हुक पट्टी आणि आय पट्टी सुद्धा इथे लावून झाली. हे बघा हुक पट्टी आय पट्टी झाली. वरच्या गाळ्याला मी आधीच सांगितलं, नसेल जर कम्फर्टेबल तर आपण इथे नुसतं इथे कट करून दुमडून घ्यायचंय दोघही साईडला. फक्त हे झालंय. आता त्यानंतर बघा मेन जो घोळ होऊ शकतो तुमचा किंवा जो तुम्हाला प्रश्न पडेल, आपण पुढचा पार्ट जो आपण एक्स्ट्रा घेतो मग यात कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात का? तर बघा मी तुम्हाला सडनली इथे पूर्णपणे बाहेरून ही शिलाईन लावून दाखवते आणि आपण बघूया हे कमी जास्त होते किंवा मग नाही, आणि होत नाही तर का होत नाही हे सुद्धा आपण जाणून घेऊया. हे बघा पुढचा जो पार्ट असतो विदाऊट आपण इथे कॉटनचे ब्लाऊज व्यतिरिक्त याला आपण कट करतो प्रिन्स कट टाईप सरळ. तर बघा जेव्हा आपण याला कट करतो तेव्हा हे बऱ्याच वेळेला इथे जर तुम्ही बघा या पद्धतीने कपड्यात जो आहे तो असा पूर्णपणे एक्स्ट्रा असा झिल्लर कपडा आपल्याला दिसतोय जो की आपल्याला हवा आहे. तर आपण ज्याला पूर्णपणे जर पॅक करण्याचा प्रयत्न केला तर पूर्णपणे आपल्याला हा चेस्टमध्ये दाबला जाईल. त्यामुळे घेताना आपल्याला याला स्टिच करताना ह्या बघा शिलाईनवरती शिलाईन ठेवत आपल्याला इथे या पद्धतीने इथे शिलाईन लावून घ्यायची. आता बघा मी कुठल्याही प्रकारचं काहीच न बघता इथे पूर्णपणे शिलाईन हे लावून दिली. आता मी तुम्हाला इथे समजवेन की नेमकं काय झालंय आपलं. आधी तर आपण याला एक्स्ट्रा वालेला आपण जे धागे आहेत त्याला आधी आपण कट करून घेऊया जेणेकरून आठ फोल्ड करताना आपण. आता बघा हा आपला आहे फ्रंट पार्ट, बॅक पार्ट. आता जर तुम्ही पाठीमागचा पार्ट बघत असेल तर कुठल्याही प्रकारचं काही न दिसता इथे सरळ आपण मॅच करून घेतले. खाली वर तर आपण ना वरून झालंय ना आपला खालून झालंय. इथला जो पार्ट आहे जो कटोरीवाला आहे तो या पद्धतीने आपल्याला इथे ढिल्ला दिसायला हवा, जेणेकरून जेव्हा तुम्ही स्लीव्ह लावता घेरावाला जो पार्ट असतो तो आपण ढिल्ला सोडतो लावताना. जॉईन करताना ही खबरदारी आपल्याला घ्यायची की जो आपण हा पफवाला पार्ट आहे त्याला सरळ न खेचता जसं की हा पाठीमागचा पार्ट दिसतोय. आपलं पार्ट आहे ही जी की पूर्णपणे फ्लॅट असते. चेस्टवाला पार्ट आहे त्याला आपल्याला थोडा इथे सुरळीत कापड सोडत इथे शिलाईन लावायची असते. कदाचित तुमची जर तुम्ही नवीन करत असेल तर कदाचित तुमची इथे चून वगैरे पडण्याची चान्सेस असेल, पण ही चून वगैरे नाही. पूर्णपणे आपण इथे कपडा जो आहे तो गोलाईमध्ये इथे शिलाईन लावली आहे बघा ढिल्ला कपडा सोडत. तर बघा ही फ्रंट पार्ट झालाय बॅकही झालंय. आता याला आपण आतून शिलाईन लावून घेऊया. हे बघा आता हा कमरेचा पार्ट आहे, हा फ्लपी जो ढिल्ला पार्ट आहे तो पूर्णपणे या पद्धतीने येतो. जर येत असेल तर समजा ब्लाऊज आपला कुठल्याही प्रकारचा घोळ नाही बरोबर आहे. बस आपल्याला याच पद्धतीने कपडा मी इथे थोडा असा या पद्धतीने बघा शिलाईनचा पार्ट आपण वरती प्रेस करतोय आणि अर्धा इंच आत घेत मी ते शिलाईन लावतीये. बघा आपण आतूनही शिलाईन लावून घेतली इथे या पद्धतीने. हे बघा एका साईडची मी जी शिलाईन आहे ती पूर्णपणे या पद्धतीने इथे लावून घेतली. आपण हे बरोबर स्लीव्ह पूर्ण इथे मॅच करून घेतली. बघा सेम आपण दुसऱ्या पद्धतीने इथे शिलाईन लावून घेऊया. हे गा दोघे साईडने आपण इथे शिलाईन लावून ब्लाऊज हे पूर्णपणे कम्प्लीट करून घेतले. या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही प्रश्न पडले असेल तर कमेंट्स करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब